कर्ज तालुक्यात आपल्या फॅमिलीसह विशेषतः घरातल्या लहान मुलांसोबत जर एखादं वीकेंड एन्जॉय करायचं असेल तर दिस प्लेस शुड बी द अल्टिमेट ऑप्शन फॉर यू. या रिसॉर्टची खासियत म्हणजे इथे जर तुम्ही आलात तर तुम्हाला अगदी उल्हास नदीला फेस करणाऱ्या रूम्समध्ये अगदी सेल्फ कंटेंट रूममध्ये राहायला मिळतं. नेरळच्या उल्हास नदी किनारे इतर 70 मित्रांसोबत मी किरण वारंटकर आज तुम्हाला घेऊन जातो आहे एका निसर्गरम्य अशा श्रीराम वाटिका या रिसॉर्टमध्ये. सो लेट्स बिगिन द व्लॉग. तर मंडळी वारणकर ब्लॉग्समध्ये तुम्हाला सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आणि आज मी आलो आहे BPA म्हणजेच ब्लाइंड पर्सन्स असोसिएशन्स तर्फे एक सालाबादप्रमाणे एक पिकनिक आयोजित केली जाते. सो या पिकनिकचा एक भाग म्हणून आज मी इथे पिकनिक एन्जॉय करायला आलो आहे. दोन समूह आहेत, त्यापैकी आमचा जो समूह आहे पहिला तो इथे येऊन पोचलेला आहे. चहा पान वगैरे चालू आहे, सगळे खूप सेटल होत आहेत, सगळे खूप आनंदी आहे, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती अक्षरशः आनंद असा ओसंडून वाहतो आहे. सगळेजण BPA या ट्रिपला आलेले आहेत आणि त्यापैकीच माझा मित्र जो नेहमीच माझ्यासोबत पिकनिकला असतो, त्याचं नाव आहे, ज्याला तुम्ही ओळखताच, तो म्हणजे आपला योगेश मिस्त्री. तर त्याच्या मनातल्या भावना जरा ऐकूया, त्याला कसं वाटतं, यु नो. सर हा मायक्रोफोन आहे. सर अडे, आम्ही राम वाटिका रिसॉर्ट मेल छतस. अडे आम्ही मित्र, सगळा मित्र मिळी येईल छतस. अडे म्हणजे मजा करांशे. अडे बाजूले नदी पण शे आणि पाणीनं म्हणजे कुंड पण शे मोठं. त्यानं आपण सकाळी आम्ही इथं मजा करसूतच. आते सगळ्यासनं चहा पाणी होई गे, सगळ्यासले चहा बिस्किटे देणार. आणि आटे यावना एकच उद्देश असं शे की सगळं आमले आटे एकत्र भेटस आणि थोडी मजा मस्ती चालस. त्यांनाकरता आम्ही आटे वर्षातनं एका दोन वेळा असा पिकनिक करतस आणि मजा मारतस एकदम. सगळेजण आता येत आहेत, सेटल होत आहेत, चहा पान वगैरे झालं आहे आणि आता थोड्याच वेळात रूम अलॉटमेंट होणार आहे. सो राम श्रीराम वाटिका रिसॉर्टमधले जे रूम्स आहेत ते आता मी तुम्हाला त्याची एक तुम्हाला रूम टूर देतो. आता नुकतं पोचतो भय, चाय पाणी झाली, हो चाय चाय झाली, बिस्किटा खाल्लं. आता बघतो वाट आता पुढे खय नेतात, काय दाखवत नाही देऊ टोस नाही देऊ. माका नुसती एक कप भर चाय गावली, एकच पुढे टोस ठेवल्या नाही, एक चालला त्यांचा कालीच करपाटला नाही त्यांचा सगळे खाल्या नाही. हे नाही हा काय एवढा टोस, एक टोस ठेवल्याली. आता काय चाय पण संपली. रिसॉर्टचे प्रोप्रायटर श्री राजन मांगले साहेब स्वतः जातीने इथे आलेले आहेत. त्यांचं पण आपण आपल्या संस्थेतर्फे 7:30 स्वागत करणार आहोत. हे निर्मला तुझं नाव नाही, पैसे दिले की नाही? नाव येत नाही तुझं, नाव येत नाही तुझं. ते मित्र तर गेले तिकडे. हो ना रे यार, राहुल नवगणे आणि अमर सिंग हे चार जण या. नमस्कारम, ना पेरू अनंता, నేను బెండకెల్ వచ్చాను. ఇప్పుడు ఇయాల ఈరోజు BPA పిక్నిక్ జరుగుతుంది. ఆ పిక్నిక్ కోసం మేము అందరం పర్యటనకి వెళ్ళాము. ఇక్కడ మేము ట్రైన్ బండికి వచ్చాము. బండి పేరు కర్జత్. సో కర్జత్ బండి ఎక్కి ఇక్కడ మేము నేరల్ దిగాము. దాని తర్వాత బస్సు పైన ఎక్కి ఇక్కడ వచ్చాము. ఇక్కడ పిక్నిక్ స్థలంలో వచ్చాము. ఇప్పుడు మా చైనా స్థాయి
ఈ పిక్నిక్ పేరు శ్రీరామ్ వాటికా నాట్ రామ్ వాటికా చాయలా తుజా మీ అసో పడ బోల్లే యా హెడ్ గవర్నమెంట్ ని ఇక్కడ అక్కడ సగే జెంట్స్ లోక జన యా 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 अशा प्रकार रूम ची अलॉटमेंट वगैरह एक हा एक एक मोटा एक ऑडिटोरियम है जिकड़े आम साधारण 12 लोक सोय है रहने की जोपने की फ्रेश होने की सो जरा थोड़ी या कॉन्फरन्स की सुधा एक रूम टूर घेवी का बंदोबस्त है कभी सोय है जरा बहुत कमा आजूबाजूला थोडंसं एक्सप्लोर करूयात बघूया काय काय दिसतंय आजूबाजूला आणि योगेश बऱ्याचदा पहिल्यांदाच आता आमची शूटिंग करतोय बऱ्याचदा असं होतं की व्लॉगिंगच्या नादात आमचं स्वतःचंच फुटेजेस आणि यु नो रेकॉर्डिंग करायचं राहून जातं पण आता योगेश मिस्त्री हे आमचे कॅमेरामन बनलेले आहे कसं वाटतं निर्मला हाव आर यू फीलिंग एकदम भारी जगात भारी अत्यंत छान असं गरमागरम जेवण झालंय पण मित्रांनो जर मी माझ्या तोंडूनच सांगितलं तर मग काय ना म्हणजे सारखं मीच सगळ्या गोष्टींची तारीफ करायची काय अर्थ नाही तर आजच्या आपल्या पिकनिकमध्ये माझ्यासोबत आमच्याच डोंबिवलीकरीन बाई इथे ह्या बघा या आहेत तर मी तर प्रशंसा करणारच आहे जेवणाची तर त्यांना कसं वाटलं ते जरा बघूया इथं छान गवत आहे आणि ओपन पेस आहे मस्त तुला भारी दिसते का दिसत नाही पण मला सांगितलं दिसणाऱ्यांनी जेवण मस्त होतं दोन भाज्या होत्या एक बटाट्याची भाजी पनीर मटीरची भाजी खिचडी भात कढी चपाती पापड आणि गुलाबजाम सुद्धा होता आणि हा पेस ऐकलं तू 17 गुलाबजाम खाल्ले नाही बाबा एवढे नाही दोन खाल्ले तर मंडळी फायनली आता जेवण वगैरे छान असं झालंय गरमागरम तर पोट भरलंय अक्षरशः आणि शतपावल्या आता चाललेल्या आहेत तर आता याच्यानंतर बहुतेक कॅम्प फायर असेल कारण की लगेच आता जाऊन झोपलं तर काय फायदा ना तर आता मस्तपैकी कल्चरल कार्यक्रम होण्याची शक्यता आहे रिसॉर्टचे सर्वे सर्वा श्री राजन मांगले ब्लाइंड पर्सन्स असोसिएशन यांच्याकडून सत्कार स्वीकारतानाचे काही क्षणचित्र नमस्कार पाहुणे मी नाही तुम्ही पाहुणे आहात मी या घरचाच आहे आमच्यासाठी प्रमुख 1986 मी जागा घेतली त्यानंतर मी आता डेव्हलप करत आलो आहे तुम्ही आलात मला खूप आनंद झाला मी आणखीन काय सांगू शकत नाही मला तुमची सेवा करायला मौका दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे थँक्यू आणि वक्ता वक्ता कॅम्प फायरची तयारी सुरू झाली पण आणि एका बाजूला रंगली गाण्यांची मैफिल गुड मॉर्निंग काय मग नदीवर जाऊन आले आले अच्छा
भारी आहे मग काय मग कसं वाटतं तुला इथे अरे थंडी वाजते मस्त वाटतंय पण रिसॉर्टला एकदम भारी एकदम छान वाटतंय निसर्गरम्य वातावरण पण थंडी पण वाजते झोप वगैरे लागली की छान झोप लागली वा वा मस्त मग आता काय इच्छा आता चहा प्यायचा गरमागरम चहा मिळावा येस येस तर मंडळी आमचा हा श्रीराम वाटिकामधला दुसरा दिवस आहे आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि छानपैकी 6-7 जाग आली होती आणि या छान अशा सुमधुर अशा गाण्यांनी जाग आली आणि सगळ्या आता हळूहळू उठतायत खाली वर्दळ चालू आहे लोकांची आणि माझा तर चहा झाला आहे तर निर्मलाचा चहा घ्यायचा बाकी आहे तर तो आम्ही घेतो नाही तर बंद होईल तर आता चहापान वगैरे झालेला आहे नदीवर सुद्धा जाऊन झालंय तर आता या भावेजी मित्रांनो एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला दाखवतो इथे आल्यानंतर जेव्हा आपण एखाद्या रिसॉर्टला जातो तेव्हा एन्जॉय करताना किंवा तिकडच्या स्टेसाठी काय काय गोष्टी अवेलेबल असतात याची प्रत्येक यु नो व्हिजिटरला खूप उत्सुकता असते तर इकडे एक टेंट्स पण आहेत तर ते जर आपल्याला निलेशजी व्यवस्थित असे दाखवतील तर ओव्हर टू निलेश सर टोटल 4 टेंट्स आपण इथे लावलेले आहे आणि ह्या टेंटमध्ये प्रत्येकी 2 माणसं कपल्स असे इथे राहू शकतात आणि आजूबाजूचा परिसर तुम्ही आपण बघितला असेल खाली वरती आंब्याचं झाड पेरूचं झाड केळीची झाडं आहेत फणसाची झाडं आहेत आणि चिकूची झाडं आहेत आपल्याला हे लक्षात येईलच की हा सराउंडिंग कसा आहे हे समोर आता भाजी समोर जे आहेत तिथे सगळे भाजी फळं असं हे केलेलं आहे आजचं सकाळचं आल्हाददायक वातावरणात आहे आम्ही असं फिरत आहोत आपण बघू शकता हा टेंट बघा या टेंटवर प्रत्येकाला बेडशीट्स गादी आणि ह्याची कुशन्स पिलो ह्याची सगळ्यांची सोय आहे साईडला नारळाची झाडं आहेत त्याच्यानंतर तुम्हाला नदीच्या किनारी हे बघा या टेंटच्या बाजूलाच नदीचा संपूर्ण किनारा आहे तर हे बघा बरेचसे लोक नदीच्या किनारी स्विमिंग करतात आज तुम्ही बघा ते उभे आहेत एक 4 फुटाचं पाणी आहे 3-4 फूट फक्त 3-4 त्यामुळे काही अडचण नाही डेप नाही आहे लोक हे करतायत आज इथे पुढे सगळेजण उभे आहेत अभिजित आहे लक्ष ठेवण्यासाठी काय दाखवतेस आता इकडे अगं इकडे बघ ना टेंट हळूबाई थांबाई हे बघ सावकाश उतर बाई एकदा याची उंची थांब थांब आधी तू मी उतरू शकते आधी उतर उतर हा घे आलीस का हो काय दाखवते अरे बापरे टेंट आहे काय चालते चप्पल काय मस्त आहे ग गादी बिदी किती छान आणि हे बघ ना मागे मागे पण ओपन आहे मला नसतं जमलं थंडीत असल्या दरवाजा याला हो ग आणि बघा जाळीचा पण दरवाजा आहे निरू हा हे बघ असं जाळीचा पण दरवाजा आहे छान आहे यार छान आहे मला आवडलं यार खरंच म्हणजे शांत बसायला मस्त आहे ग आणि मागे पण झाड आहेत आणि तू पुढे पण दोन्ही बाजूला झाड असे बाजूबाजूला टेंट असतील ना मस्त यार मला गावाची आठवण येते आमच्या खरंच म्हणजे माझ्या माहेरच्या खूप झाड आहेत मस्त सेम सेम मस्त असं छान वातावरण आहे भारी आहे मस्त फणसा भाजी उंच फणसाची असतील आंबा फणसाची भाजीची नसणार एवढा भाजी तिकडे आहे ना असं म्हणतो चला भाजी नेऊया आपण भेंडी अगं शेवग्याच्या शेंगा पण आमच्या रूम मधून शेवग्याच्या शेंगा लटकलेल्या दिसत होत्या काय मग फायनली कधीपासून जी तुझी तक्रार होती की यु नो जायचंय कुठेतरी जायचंय कुठेतरी हा माझे सबस्क्रायबर सगळे म्हणतात काय बायकोला कुठे घेऊन जात नाही मुलाला कुठे घेऊन जात नाही मग आता कसं वाटतं तुला फायनली मी आणलं तुला इथे हो का आणलं मग आम्ही नाही आणलं तर कुणी आणलं का तुला आधी माझं बुकिंग मी एकटीच येणार होती कळलं का तू माझ्या रिक्वेस्ट मुळे आलाय पण मी दिलं की नाही तुला सरप्राईज सांग बरं अहो मित्रांनो तुम्हाला सांगतो मी एवढं हिच्यासाठी करतो अहो मित्रांनो एवढ्या वर्षातलं हे पहिलं सरप्राईज आहे
फायनली आता कळे खूप. तर आता दादा नाश्ता झाल्यानंतर रेनडन्स लावणार आहेत असं त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे. जाता जाता लावणार आहे की ना दादा? येस, दादांनी हो म्हटलेलं आहे. तर निर्मला, पुढचं काय शेड्यूल आहे जरा सांग बरं प्रेक्षकांना. पुढे काय नाही, नाश्ता करणार आम्ही आणि मग जाणार आम्ही रेन डान्स करायला. चलो नाचो नाचो नाचो. आणि आनंद भोजेला पण भिजवणार आहे. आनंद इकडे, आनंद इकडे. गेट टुगेदर करूया हो, त्याच्यामुळे मी तयार झाली यायला. बघ ना आपण किती छान मौका आपण घेतला आणि यांनी चुकवला. इतकं निसर्गरम्य वातावरण आहे, नदी पण बाजूला वाहते, नदीचा आवाज येतोय, किती छान फील येत आहे की नाही ग. एकदम माइंड फ्रेश झालेला आहे, काहीच डोक्यामध्ये चिंता नाही, कसली काही नाही, असं वाटतं इथेच राहावं. किती छान वातावरण आहे, निसर्गरम्य. नीरव आता समजत नाही तोपर्यंत ठीक आहे, पण मोठा झाला ना मग नाही त्याला कुठे सोडून फिरणार. मग काय, कारण की कसं ना मुलं आता आपल्याला रेन डान्स मध्ये रेन डान्स करायचा आहे. मस्त डान्स करणार ना नीरू? ए बाई हा का गं रेन डान्स मध्ये नाही ना, तुला थंडी वाजते का? आताच थंडी वाजते, ऊन बीन आलं ना मग ठीक आहे. नाही ग, मस्त एन्जॉय करायचं आणि मस्त स्विमिंग पूल मध्ये नाचूया आपण. आणि पोरीना ना असं मस्त जळवूया व्हिडिओ काढून. मला एक कळत नाही मैत्रिणी, तू टोटली ब्लाइंड आहेस, हिला धड उन्हात काय दिसत नाही, तुम्ही लोक कसे एन्जॉय करणार रे? आम्ही करू बस. उन्हाचं काय संबंध आहे? अगं ऊन ऊन काय जाणवत नाही का आम्हाला? थोडं सांगायला ऊन जाणवत, गरम जाणवत, तुझे काय पण प्रश्न असतात. नाही कसं आहे माहिती का मंजू, माझा नाही, मी पण शेवटी वर्षलीच ब्लाइंड आहे. हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे. मध्ये लोक काय म्हणतात, एवढी गोरी गुमटी चांगलं, नाकी डोळी पायी पायी हाती उत्तम, पण नाकी डोळी कसं ग तिला? असं कसं नाकी डोळी चांगलं बहुत अच्छा लगा यहाँ पर, मगर थंडी बहुत आहे और पहिले हम लोग घुटने के प्रॉब्लम वाले. अच्छी बात है ना, फिलहाल आजकल मुंबई में ठंडी नहीं, ठंडी नहीं ऐसे सब बोल रहे थे. अभी ले लो ठंडी का मजा ले लो. तो फिर आम्ही उल्हास नदीत एवढा लांब न पोहत आलो आणि हो माणूस आमचं शूटिंग घेणं झालाय, कसं काय पैसे दिले तेवढा? पैसे दिले त्याला 800 रुपये दिलेत आम्ही. तुम्ही हे एवढं पोट तिडकीने बोलताय, त्याच्या मागचं कारण काय मला सांगा, आमच्या प्रेक्षकांना सांगा. तुम्हीच तर नाही ना या रिसॉर्टचे ओनर? नाही, माझा हा मित्र, हा आम्ही 5वी पासून 10वी पर्यंत आम्ही एकत्र एकाच शाळेत एकाच वर्गात होतो. तो सिव्हिल इंजिनियर झाला आणि मी इलेक्ट्रिकल डिप्लोमा केला. मी BST मध्ये नोकरी करत होतो, तो प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर करून आज तो कन्स्ट्रक्शन लाईन मध्ये फार मोठा आहे, म्हाडाचा आणि MTDCचा तो रजिस्टर वेंडर रजिस्टर्ड आहे. मोठी मोठी कामं तो करतो आणि त्याचा मेन एकच प्रॉब्लेम आहे की ते जास्त बोलू शकत नाही, त्यांना सोशल मीडियापासून ते फार दूर असतात, त्यांना ते आवडत नाहीये, म्हणून मला त्यांच्या वतीने मी बोलत आहे.
मला बहुतेक नदीच्या ठिकाणी गेली आहे, तर ती जरा म्हटली जरा आधी जाऊन मी मुआयना करते आणि मग तुला सांगते असं ती म्हटली होती. तर आता हा आमचा ओव्हरऑल रूम आहे, काल रात्री तुम्ही बघितला होता, आता जरा दिवसाचा छान दाखवतो. तर मंडळी आम्हाला ह्या रूम्स होत्या इथे इथे योगेश आणि मंजू. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो, ही बघा एक सुंदर अशी बाल्कनी आहे ज्याच्यातून आपल्याला डायरेक्ट रिव्हर व्ह्यू मिळतो. तो हा एक जबरदस्त असा नजारा आहे आणि म्हणजे स्पीचलेस, म्हणजे स्वप्नातली आपली जी ट्रिप असते ना की आपण कधीतरी असं जावं, आता अशा प्रकारे यु नो हा नदीचा व्ह्यू जो आहे अशा प्रकारे आपण कधी अफोर्ड तर करू शकत नाही एखादा आपला फार्म हाऊस वगैरे या जन्मात तरी. अर्थात काही क्षणांसाठी, काही तासांसाठी जेव्हा आपण जेव्हा इथे येतो आणि एन्जॉय करतो अशा प्रकारचं यु नो स्ट्रक्चर, तेव्हा खूप भारी वाटतं बघायला. आणि निर्मला कधीच खाली गेली आहे, तर बघूयात कुठे दिसतीये का मला कुठे दिसतोय. किरण काय गं, काय वर्दी काय करतो, चल ना. कुठे? अरे भिजायला नदीत. कपडे घेतले का? हो. कुठे घेतले? इथे सगळे कपडे इथे सुकतायत. अरे घेतायत ना. येतो असं पहिले सांग. हा समुद्र नाहीये, ही आहे नदी, पण तरीही मला समुद्राशी रिलेटेड एक गाणं आठवतंय, तर ते जरा मी गुणगुणते. गुणगुण. हा सागरी किनारा हो हो हो, हा सागरी किनारा ओला सुगंध वारा, ओल्या मिठे तये तो अंगावरी शहारा, अंगावरी शहारा हो हो हो. हा सागरी किनारा. जेवणाची वेळ झाली, भूक लागली आता. ओके डन, ये लवकर. हा आहे शैलेश आंबेकर जो आता फ्रेश होऊन रूम लॉक करतोय. हा बघा झूम केला मी, चेहरा दाखव जरा. ए दे यू आर, थँक यू. तुला इकडे कसं वाटलं, काय काय केलं तू ओडियर मध्ये बाबू? तडे किन नागल्या बाबू, आरुष पिकनिक वगैरे किन नागल्या काय? बोल काय बोलली तू? एडे वगैरे किन नागल्या होते बाबू, वगैरे अच्छा नागल्या ना. हा केवढं एन्जॉय करलो तू बेटा? चिकन कुठे खाल्लंय? हा तर मंडळी आता मी तुम्हाला जरा पार्किंगची स्पेस दाखवतो. म्हणजे इथे बघा, तो आहे एंट्रन्स आपल्या रिसॉर्टचा. आणि त्यानंतर इकडे ही बघा, ही सगळी स्पेस आहे ती पार्किंगची आहे, जिकडे तुम्ही तुमच्या गाड्या लावू शकता. बऱ्यापैकी जागा आहे, म्हणजे काही प्रॉब्लेमच नाही, पार्किंगचं काही इश्यू नाही आहे. ओके तर मंडळी आता काही स्पोर्ट्स गेम झालेले आहेत, संगीत खुर्ची झाली आहे, म्युझिक बॉल पासिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आता 1:30 आहेत, त्यामुळे आता पहिल्यांदा जेवायला वाढलं आहे. पुन्हा एकदा व्हेज जेवण आहे, इथे नॉनव्हेज मिळत नाही. म्हणजे अर्थात तुम्ही घरी बसून रूममध्ये बसून खाल्लं तर त्याला काही पर्याय नाही, ते तुम्ही खाऊ शकता. बट जर इकडचं जेवायचं असेल तर तुम्हाला इकडे फक्त आणि फक्त व्हेजिटेरियन जेवण मिळेल. BPH आपल्या स्टाफ सविता झेंडे. ॲक्च्युली नाही, ब्लाइंड आमची सिस्टम अशी असते, बऱ्याच लोकांना असं म्हणजे प्रश्न असतो की ब्लाइंड लोक कसे जेवतात आणि कसे एन्जॉय करतात. तर ही जी पार्शली मंडळी आहेत, सविता, हा योगेश, या रुची मॅडम कुठे गेला, हा या रुची मॅडम, हे सगळे पार्शली लोक प्लेट घेतात आणि नंतर ते ब्लाइंड, टोटली ब्लाइंड जे आहेत त्यांना जेवायला देतात आणि नंतर मात्र बाकी स्वतः जेवतात ते. गरमागरमशा जेवणावर ताव मारून संध्याकाळी ठीक 4 हाय टीचा आस्वाद घेतल्यानंतर आम्ही रिसॉर्टमधून चेकआउट केलं. नेहमीप्रमाणे या रिसॉर्टचे बुकिंग डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲड करतोय, जरूर पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. वारडकर व्लॉग्स या आपल्या यूट्यूब चॅनलला, भेटूयात पुढच्या आठवड्यात आणखी एका व्हिडिओमध्ये. बाय फॉर नाऊ.